आज सकाळी वृत्तपत्रात मी पाहत होतो, काय सरकार आपल्या दारी, म्हणजे करोना घरोघरी, करोना आपल्या दारी घेऊन चालले आहेत. अर्ध मंत्रिमंडळ करोना पॉझिटिव्ह झाले, अर्ध मंत्रिमंडळ घराघरात करोना वाटत फिरतं. करोनाच्या काळामध्ये जी अनागोंदी या राज्यात झाली ती देशात कुठे झाली नाही. ते एक नोकऱ्यांच्या लिलावाचा विषय तर फारच गंभीर. फक्त मंत्र्यांच्या, भाजपच्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या, नेत्यांच्याच मुलांना कशा काय नोकऱ्या मिळत आहेत इथे सरकारी, हा एक गंभीर विषय आहे. तुम्हाला असं वाटतं हा विषय लोकांपर्यंत गेला नाही? मांडवीतून कॅसिनो काढण्याची यांची भूमिका होती. आज परत 1 वर्ष एक्सटेन्शन दिलेलं आहे. म्हणजे सरकारला रेव्हेन्यू मिळतीपर्यंत ठीक आहे, पण टेबलाखालून रेव्हेन्यू किती मंत्र्यांना मिळतोय त्याचा हिशोबसुद्धा जनता मागेल. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय चांगल्या शासनाच्या किंवा प्रशासनाच्या ही लक्षणं नाही आहेत. त्याची आज प्रतिमा देशामध्ये ड्रग्सच्या विळख्यातलं राज्य अशा पद्धतीनं झाली. पार्लमेंटला याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. मला माहिती आहे तुमचे शांताराम नाईक जे होते आमच्या इकडले नेते राज्यसभेत, त्यांनी वारंवार हा प्रश्न रशियन ड्रग्स माफियांचा विचारलेला आहे. अनेक किनारे गोव्याच्या रशियन आणि नायजेरियन ड्रग्स माफियांनी गिळलेले आहेत. कुठे आहे लॉ अँड ऑर्डर? महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत. आमच्या उपाध्यक्षा राखी नाईक ह्याने एक प्रश्न जो महाराष्ट्रात आम्ही घेतला की महिला पोलिसांचे कामाचे तास कमी करण्यासंदर्भातला विषय. प्रचंड ताण आहे इकडल्या कायदा सुव्यवस्थेवर. नुसतं सरकार घरोघर दारोदारी जाऊन हे प्रश्न सुटणार नाही आहेत निवडणुकीच्या काळामध्ये. सगळ्यात मोठा रोजगाराचा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा हा कॅसिनोचा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा हा ड्रग्सच्या विळख्याचा प्रश्न आहे. आणि रोजगार, पर्यटन या विषयाला प्राधान्य द्यावंच लागेल. हे विषयच महत्त्वाचे आहेत. बाकी विषय येत जात असतात. ते टेबलाखालून जे काय चाललं सरकारचं ते आमचे विषय नाही आहेत. ये उनकी भूमिका रही. जब मनोहर पर्रिकर जी थे तब भारतीय जनता पार्टी का आंदोलन हुआ था कैसीनो के खिलाफ, आपको मालूम होगा. लेकिन आज उनके आधे मंत्री कैसीनो के साथ पार्टनरशिप करके बैठे.